चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातल्या नागरी या गावातील एका वासनांध नराधमानं बलात्कार करून बेदम मारहाण केली. या घटनेनंतर पोलिसात तक्रार नोंदवत न्यायाची मागणी केली गेली, पण दुर्दैवानं या मागणीकडे पोलिसांचं अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या प्रकरणातील पीडितांनी केला. चंद्रपूर श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत या पीडितांनी हा आरोप केलाय. यावेळी त्यांनी आपबीती सांगत नामदेव पिसे या आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणीही केली. चंद्रपूरच्या वरोरा तालुक्यातील नागरी या गावात 15 मे रोजी ही घटना घडली होती. या दिवशी 23 वर्षीय पीडित मुलगी ही घरी एकटीच होती. नेमकी हीच संधी हेरत नामदेव पिसे या 42 वर्षीय शेजाऱ्याने तिच्यावर बळजबरीनं बलात्कार केला. त्यानंतर त्यानं कामावरून घरी परतलेल्या पीडितेच्या आईवर सुद्धा अत्याचार केला. सोबतच आरोपीनं दोघांना बेदम मारहाण सुद्धा केली आणि हा प्रकार गावातील काही लोकांनी बघितला. या घटनेनंतर पीडितांनी पोलिसात तक्रार देत न्यायाची मागणी केली, पण पोलीस केवळ विनयभंग आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करत आरोपीची पाठराखण करत असल्याचा आरोप यावेळी केला गेला. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही तर तो अन्य आया बहिणींना गावाबाहेर काढण्याच्या धमक्या देत असून याबाबतची तक्रार पोलिसात दाखल झाली असल्याची माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली. आमचं सर्वस्व लुटल्यावरही आरोपीवर कारवाई न होणं आणि आरोपीला मोकाट सोडणं ही निंदनीय बाब असून या घटनेनंतर जीवितेला धोका असल्याची भीती देखील यावेळी त्यांनी व्यक्त केली. पोलीस प्रशासनानं या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेत आरोपीला अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी सुद्धा करण्यात आली. याविषयी पीडित आणि मनसेचे कार्यकर्ते राजू कुकडे यांनी दिलेली प्रतिक्रिया. माझी आई आली तेव्हा मी बेशुद्ध होती, मला काही होश नव्हता. तेव्हा त्या होश नव्हतात माझी आईनं बघितलं, माझ्या आईला मारण करून माझ्या आईवरही अत्याचार केला. तर मग गावातल्या आजूबाजूच्या लोकांना बघून त्याला अंगावरून उचललं, त्याला डोळे झापून म्हणजे नंग अवस्थेत असल्यामुळे अंगावर कपडे टाकले आणि नाही का त्यांनी बघितलं नाही का म्हणजे डोळे झापून त्याने अंगावर कपडे टाकून आईच्या अंगावरून त्याला उठवलं. त्या माणसाला ज्यानं म्हणजे गंध काम केलं नामदेव अण्णाची पिशे त्यांना कशाची शिष्या झाली पाहिजे. काहीच नाही, काहीच सपोर्ट केला पण नाही का रफादफा केस. तालुक्यातील नागरी या गावामध्ये 15 मे 2018 एक भयंकर अशी घटना घडली. माणुसकीला कलंक लावणारी अशी ती घटना आहे. एका 21 वर्षाच्या मुलीच्या घरी जाऊन ती एकटी आहे असं पाहून नामदेव पिसे नावाचा नराधम हा तिच्या घरी जाऊन तिचं तोंड आवळून तिला मारहाण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये तिची आई लगेच आल्यानंतर मग तिनं ते वाचवण्याचा तिला प्रयत्न केला, कारण ते बेहोश होती. अशा अवस्थेमध्ये त्या आईला आईवरसुद्धा त्या नराधमानी अत्याचार केला. आणि त्याच्यानंतर काही गावातल्या लोकांना माहीत झाल्यानंतर गावातले काही लोक आले, तिला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्या नराधमाला त्या अवस्थेमध्ये नग्न अवस्थेमध्ये त्याला उठवून बाजूला केलं आणि यांनी जे आहे त्या संदर्भामध्ये वरोरा पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवण्याची जी प्रक्रिया आहे ते सिरियस असल्यामुळं ते वैद्यकीय उपचार घेत असल्यामुळं त्यांनी काही केली नाही. पण पोलिसांचं जे कर्तव्य म्हणून त्यांनी जे करायला पाहिजे होते ते केलं नाही. जिल्हा उपजिल्हा रुग्णालय वरोरा इथून ते त्यांची केस आहे, त्यांना जे देतो दवाखान्यामध्ये भरती
भरती करण्यात आलं, काही लोकांनी भरती केलं, तिथं जे त्यांचे उपचार झाले नाही म्हणून त्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे त्यांना दोघींनाही भरती करण्यात आलं. त्या तिथे 100 म्हणजे 100 वर डायल केल्यानंतर म्हणजे पोलिसांना जे सूचना केल्यानंतर 4 दिवसानंतर 15 तारखेची घटना 19 तारखेला पोलीसवाले तिथे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आले तेव्हा तिथं त्यांनी फक्त 354 वगैरे ज्या इतर कलमा दाखल केल्या पण 374 दाखल केली नाही. त्यानंतर जो वैद्यकीय अहवाल आला मग 2 महिन्यानंतर तब्बल त्या 374 त्यांच्यावर दाखल करण्यात आली आहे. पण तो व्यक्ती नामदेव पिशे पुन्हा त्या फॅमिलीला, त्या मुलीला आणि तिच्या आईला, जे गरीब परिवारातले आहे त्यांना कुठेच कोणी नाही, मागं पुढे कोणी नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये गरीब अवस्थेत असलेल्या त्या मायलेकीला त्या नामदेव पिशेकडून मारहाण होत आहे किंवा तिला धमकी देण्यात येत आहे आणि तिला गावातून आम्ही हाकलून देऊ, पैसे किती लागू अशा प्रकारची जी आहे गावामध्ये चर्चा आहे. आणि म्हणून त्यांची अशी मागणी आहे की त्या नराधमाला, नामदेव पिशेला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.